शुभम अजित पवार। जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल जे क्रिएशनमध्ये। तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ झालेला आहे तो एकदम कडक झालेला आहे आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या चॅनलवर रोज अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो। आणि आजच्या व्हिडिओमध्ये जितके आपण मटेरियल यूज केलेले आहेत त्या मटेरियलचे डाउनलोडची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि तिथून जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता। आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर रोजचे मटेरियल अपलोड करत असतो। टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि तुम्हाला जर डायरेक्ट डेमो व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही आपल्या इन्स्टावर जाऊन सगळे डेमो व्हिडिओ डाउनलोड करू शकता। आपली इन्स्टा आयडीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तर मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। तर मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला आपला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचा आणि अलाइट मोशन ॲप ओपन करून घेतल्यानंतर जे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेले आहेत त्या तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। त्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सुरुवातीला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे आहे। इथून आपल्या व्हिडिओच्या पहिल्यावाल्या बिटवर यायचं, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन ज्या कोणी फोल्डरमध्ये तुम्ही आपले इमेजेस ठेवलेला असेल तो वाला फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचा आहे। इथून पहिलावाला इमेज सिलेक्ट करायचं, नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं, पुन्हा प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं, डबल एक इमेज सिलेक्ट करायचं आणि नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे। पुन्हा इथून प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि डबल एक इमेज सिलेक्ट करायचं आणि नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे। तर तुम्हाला अशा प्रकारे सगळे इमेजेस लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत। तर हे सगळे इमेजेस मी दुसऱ्या लिंकमध्ये पहिल्यापासून ॲड करून घेतलेले आहेत। तर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या एकदम सुरुवातीला येऊन जायचं 0.0 सेकंडवर, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन जो आजच्या व्हिडिओमध्ये आपण ओव्हरले वापरलेला आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे। आणि जी त्याची लेअर आहे ती आपल्या व्हिडिओच्या पहिल्या बिटपर्यंत ठेवायची आणि पुढचा पार्ट कट करून घ्यायचा आहे। पुन्हा सुरुवातीला येऊन जायचं, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि इथून व्ह्यू ऑलमध्ये जाऊन जो आपण आजच्या व्हिडिओमध्ये इमोजी वापरलेला आहे तो इमोजी तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे। तर तो वाला इमोजी इथून मी सिलेक्ट करून घेतो। तर मित्रांनो, तुम्हाला जर हे सगळे इमोजी जर फ्रीमध्ये हवे असेल तर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक भेटेल, तुम्हाला तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता। तर हा वाला इमोजी आपण इथून सिलेक्ट करून घेऊ। इमोजी सिलेक्ट करून घेतल्यानंतर मूव आणि ट्रान्सफरमध्ये जायचं, 3 नंबरवाला ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि अशा प्रकारे लहान करून घ्यायचं। 1 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये येऊन सेंटरला सेट करून घ्यायचं आहे। याची जी लेअर आहे ती आपल्या व्हिडिओच्या पहिल्या बिटपर्यंत पांगून घ्यायचं आहे। इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर पहिल्यावाल्या इमोजीवाल्या इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि इथून 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे। इथून कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्या नंतर तर इथं थोडा लोड घेते आपला मोबाईल, तर बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला त्याच प्रकारे इमोजीवाल्या इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून पेस्ट करून घ्यायचं आहे। इथून बॅक येऊन जायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। जो आपला हावाला 2 नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे। इथून कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। बिटमार्क प्रोजेक्टमध्ये इथून आल्याच्या नंतर हावाला जो इफेक्ट आहे तो तुम्हाला फक्त मी जितके तुम्हाला लहान लहान लेयर्स दिलेले आहेत त्या सर्व लहान लहान इमेजांवर तुम्हाला जो आपला हावाला इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे लास्टपर्यंत। तर तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तिसऱ्यावाल्या इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे। इथून कॉपी करून घेतल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो इथून ॲड करायला सुरुवात करायची आहे। तर तुम्हाला थोडं पुढं यायचं आहे, तर तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे 11.17 सेकंडपासून इथून ॲड करायला सुरुवात करायची आहे। तर इथं तुम्हाला 2 इमेजवर हवाला जो इफेक्ट आहे तो इथं 2 इमेजवर ॲड करून घ्यायचं आहे आणि इथं 2 इमेजवर हवाला इफेक्ट ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला एक इमेज सोडायचं आहे आणि पुन्हा 2 इमेजवर तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे। तर तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जो आपला हवाला इफेक्ट आहे
4 नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे. इथून कॉपी करून घेतल्यानंतर जे आता आपण 2 इमेज झाल्यानंतर एक एक जे मोठा इमेज सोडत गेलतो त्या सर्व मोठ्याल्या इमेजवर तुम्हाला जो आपला हवाला इफेक्ट आहे तो लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. तर इथं आपण 2 इमेज झाल्यानंतर जो एक इमेज सोडला होता तिथे यायचे तुम्हाला 12.5 सेकंडवर. इथं हवाला इफेक्ट पेस्ट करायचं आहे. इथं पेस्ट करून घेतल्यानंतर पुन्हा 2 इमेज सोडायचं आहे आणि हवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हवाला इफेक्ट पण लास्टपर्यंत या स्टेपनुसार ॲड करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं, जो लास्टवाला इफेक्ट आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे. इथून कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचे. बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो तुम्हाला थोडं पुढं यायचं आहे. तर तुम्हाला थोडं पुढं आल्यानंतर तुम्हाला हवाला जो आपला इफेक्ट आहे तो इथून ॲड करायला सुरुवात करायची आहे 22.15 सेकंडपासून. तर इथून तुम्हाला हवाला इफेक्ट इथे एका इमेजवर पेस्ट करायचा आहे. तर तुम्हाला हवाला इफेक्ट इथून तर आपले जे लहान लहान इमेजेस आहेत दुसरे ते लागतपर्यंत तुम्हाला हवाला इफेक्ट ॲड करायचा आहे 29 सेकंडपर्यंत. तर इथपर्यंत जितके मधातले इमेज आहेत त्या सर्व मधातल्या इमेजांवर तुम्हाला हवाला इफेक्ट एकदम इथपर्यंत ॲड करून घ्यायचं. तर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीवाल्या बिटवर येऊन जायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन जे मी तुम्हाला एक ब्लॅक बॅकग्राऊंड PNG दिलेली आहे ती तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर इथून तीवाली PNG इथून सिलेक्ट करून घेतल्यानंतर जी त्याची लेअर आहे ती लास्टपर्यंत पाहून घ्यायची आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते बी सांगा. आणि मित्रांनो जे मी तुम्हाला येलो पार्टिकलवाला व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचं, कारण मी इथं ॲड करत नाही. जर आपण तो वाला व्हिडिओ ॲड केला तर जो आपला स्क्रीन रेकॉर्डर आहे तो बंद पडतो, म्हणून तुम्ही तो वाला व्हिडिओ ॲड करून घ्या. तर मित्रांनो भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.